I'm totally against such marriages. Against? Sorry, I got it. Okay, Baba, घातल्या वॉशिंग तो मध्ये. हा? अरे बाबा ये दिसते. किती Hi, Jesus. आणि मी दाखली बोल I'm Godwin. Nice to meet you. Jesus, Lutz, ही जाऊन असं म्हणू उनी पर हॅलो. हाय, कशी आहात तुम्ही? आणि गोवा जाऊन असं माझं कास इष्ट आमचं फॅमिली डॉक्टर डॉक्टर वॉल्टर. चेक कोणा का अरे डॉक्टरला सांगा आणलं तो मोकळी चेक करून काढून टाका. सांगायचे. माहिती का मला काय बोलतो इथे कासन मुळे हो आणि मागे इकडे दिसतो नाही का आणि कोणता जायचं तुम्ही आम्हाला बघायचे ठीक आहे आम्ही बोललो अरे वसा माझा माझा बापूल बाव सैली अरे तो आरती टाको तो उमना सोको सोकीस की टाको. त्याचे हात माझे काळा हवं Jesus माका पसंत झाला पण तुझी बहिणी गाव तू सांग कशी लागे कासवा ये. त्याचे दोन गोड आणि गोड पैशाच्या कधी समान बोला म्हणून. ही जाऊन असं तुका माझ्या मोबाईलची दाखवलीच नाही ते कासारे देखो हौसात ते शिंदा तुझा साडेचा वापे हा मनुष्य लागला ये शेजार तो बाय मागे तू का किती गॉडविनला नक्की विचारत जाय. होय गॉडविन तुका वाईट दिसत असेल राव कशी लागे एक गोष्ट विचारू You're most welcome. कोणी क्वेश्चन खरेच तू मोठीच नोकरी करतो ये तुझं मुझे विश्वास कर असं पण उतरवली चित्र मी तर होतो असता एकूण पोरशी विचारतो ते मुली कोण आहे Yes, Lutz. That's a good question. Lutz, तुझा विचार वाईट ना. जायच्या चढ्याची. बोटी रोड घालवान. हे तो 2 वाजता काम करून नोकरी सोडून येतात. आणि जेवणाच्या खुर्च्यात आपण पोरा पेटवून सांगून त्याच्या लागी काजा जातात. आज कितले छोडो बाबे गोरकाला छपेटात पडलावन त्याच्या जीवित संकोचावून ओ दुसता संपडायला दिसतात. डॉक्टर यू आर राईट. पण वचने घातले कोण आमच्यामध्ये ना. होय गॉडविन हालीच गोटी चालायला आणि ही जाऊन असं त्याची पहिली होय. आणि 4 वर्षांची पासून अमेरिकन व्हिसा म्हणजे पासपोर्टचे व्हॅलिड असा. And looks for a bad information तुझे दुबाव पॉइंट्स करून तू आणि कासा
डीड ऑफ गिफ्ट वो एक डॉक्यूमेंट सरकाराक पाठोवपाचो वो डॉक्यूमेंट येते बेटे उपरांत तयार जाता पूण वर्षभर आमचे मजे घडलेले म्हाका उपकारचे ना पुणे दोत म्हणजे गरीब चेडवाच्या जिवितान एक कांद्याचो मुकुट दोत मागोन आमच्या गरीब चेडवांच्या गोच्याचे एक रिणाचो दोंगर कसो दवरता हे सारखे न्हय दोन म्हणजे चेडवाच्या जिवितान एक दुयेंस अशें तुमच्या उलोवपांतल्यान तुमी सांगूंक सोदता देखून म्हजी शाबासकी तुमकां दोतीचे नसता आमी पयस करूंक जाय दोत म्हटल्यार कितें हात आनी पांय आनी चेडवाच्या परत तुमकां आसा आमकां वळी ड्रेस काय आनी हाचे शिवाय आमकां कितें जाय मागीर तुम्ही खाय मागपा नाही तरी दोधी खाय माग नाही तुजें कितें जाय तें मागूंक जाता म्हाका सायकलेक टायर जायो